नमस्कार. तर कशा आहात तुम्ही सगळे? माझ्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं सगळ्यांचं एकदा स्वागत आहे. तर आज मी मस्त अशी कच्च्या काजूंच्या बियांची तुम्हाला भाजी बनवून दाखवणार आहे. ही बघा अशी मस्त खूपच छान लागते ही भाजी. तर चला आता आपण ही भाजी बनवायला चालू करूया. इथे बघा मी काजूच्या कच्च्या बिया घेतलेल्या आहेत ह्या बघा, आणि हातामध्ये ग्लव्ज घालून घेतलेले आहेत की जेणेकरून हाताला या बियांचा चीक लागू नये. आणि आता एका सुरीच्या मदतीने आपण या बिया कापून घेऊया. अशा प्रकारे उभ्या अशा कापून घ्यायच्या आहेत. हा बघा अशा प्रकारे बिया सगळ्या आपण कापून घेऊया. तर हे बघा मी बिया कापून घेतलेले आहेत. इथे आता आपण या बियांमधले काजू काढून घेऊया. इथे मी एक डब्बा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये सुरीच्या मदतीने या काजूमधले आपण बिया काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे बिया आपण काढून घ्यायच्या आहेत सुरीच्या मदतीने. तर इथे बघा मी काजूच्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. ह्या बघा काजूच्या बियांची भाजी पण खायला खूप छान लागते. आता मी गॅसवरती एक तवा ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये काजूच्या बिया घातलेल्या आहेत. आता आपण त्याच्यामध्ये पाणी ओतून घेऊया 2 ग्लास. तर बघा आता मी बियांमध्ये 2 ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे. आता आपण या बिया उकळवून घ्यायच्या आहेत. आता मी काजूच्या बियांवरती झाकण ठेवून घेते आणि या बिया 15 ते 20 मिनिटं चांगल्या उकळवून घ्यायच्या आहेत. तर या बघा आपल्या बिया मस्त अशा उकळत आलेल्या आहेत. आता आपल्या बियांना 10 मिनिटं झालेले आहेत. अजून 10 मिनिटं आपण या बिया अशाच उकळवून घ्यायच्या आहेत. बघा मस्त अशा बिया आपल्या शिजत आलेल्या आहेत. अशा बिया उकळून घेतल्याने सगळा चीक निघून जातो. आणि मी परत झाकण ठेवून घेतलेलं होतं. आता आपल्या बियांना 20 मिनिटं झालेले आहेत. आता मी गॅस बंद करून घेते आणि बिया गॅसवरून काढून घेते आणि बियांमध्ये थंड पाणी ओतून बिया आपण चांगल्या साफ करून घ्यायच्या आहेत. बघा अशा प्रकारे बियांची आपण सगळी सालं काढून घ्यायची आहेत. बघा अशा प्रकारे की जेणेकरून बियांची भाजी मस्त होते, कडवट लागत नाही. म्हणून बियांची सगळी साले आपण काढून घेणार आहोत. तर इथे बघा मी बियांची सगळी साले काढून बिया मस्त अशा धुवून साफ करून घेतलेल्या आहेत. मस्त अशा. आता एका खलबत्त्यामध्ये आपण थोडासा लसूण ठेचून घेऊया. 7-8 पाकळ्या चांगला ठेचून बारीक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सगळा बारीक लसूण करून घ्यायचा आहे. आता मी गॅसवरती एक तवा ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून 2 मोठे कांदे कापून घातलेले आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घातलेलं आहे. आता आपण हा कांदा 2 मिनिटं चांगला भाजून घ्यायचा आहे. आता आपण या कांद्यामध्ये आपण ठेचून ठेवलेले लसूण घालून घेऊया आणि 2 मिनिटं परत हा कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. तर बघा मी कांदा मस्त असा 2 मिनिटं भाजून घेतलेला आहे. आपला कांदा मस्त असा लालसर झालेला आहे. आता आपण या कांद्यामध्ये थोडीशी हळदी पावडर घालून घेऊया.
थोडासा गरम मसाला सुद्धा घालून घ्यायचा आहे. काश्मीरी लाल मसाला आणि थोडासा तिखट मसाला घालून घ्यायचा आहे. आणि चवीपुरतं मीठ सुद्धा आपण घालून घ्यायचं आहे. आणि हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे कांद्यामध्ये. आणि गॅस कमीच ठेवायचा आहे, नाहीतर हा मसाला फेटू शकतो. आता आपण या कांद्यामध्ये हे साफ करून ठेवलेले काजू घालून घेऊया. आणि सगळं मस्त असं मिक्स करून घेऊया अशा प्रकारे. अशा प्रकारे एकदा तरी काजूंच्या बियांची भाजी नक्की ट्राय करून बघा. खूप छान होते आणि खायला पण खूपच भारी लागते. आता आपण या भाजीमध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. 1 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपण भाजीवरती 5 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया. तर बघा, आपल्या भाजीला 5 मिनिटं झालेले आहेत आणि मस्त अशी भाजी शिजत आलेली आहे आणि वास पण खूप छान सुटलेला आहे. आता आपण भाजी परत एकदा मिक्स करून घेऊया चमच्याने. कमी गॅस करून परत 5 मिनिटं आपण ही भाजी झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. तर बघा, आता आपल्या भाजीला 5 मिनिटं झालेले आहेत आणि मी झाकण काढून घेते. आणि आपली ओल्या काजूंची भाजी मस्त अशी तयार आहे. बघा किती छान झाली, दिसायला पण खूप छान दिसते आणि खायला तर अजूनच भारी लागते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हेही मला कमेंटमध्ये कळवा. जर तुम्हाला माझी ही ओल्या काजूंची रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि प्लीज मला सपोर्ट करा की जेणेकरून मी तुमच्यासाठी अशाच प्रकारे नवीन रेसिपी घेऊन येत जाईन.